संध्याकाळच्या कविता आणि कविता कशी सुचली. तर कविता कशी सुचली तर अगदी म्हणजे आपण म्हणतो ना, मनात काहीही विचार न ठेवता या निसर्गाकडे पाहिलं आणि आपल्याला सोबत चित्र जे दिलं होतं ते संध्याकाळचंच होतं. सो ते चित्र पाहून आणि जिथे आपण राहतो आजूबाजूला असं आपण बघितलं की त्या भावना माझ्या मनात आल्या आणि त्या भावना इथे मी उतरवलेल्या आहेत आणि पूर्ण संध्याकाळचं वर्णन, मग त्याच्यात ते सूर्य कसा आहे, आकाश कसं विविध रंगांनी सजलेलं आहे, त्याच्यानंतर खाली जलाशय असेल किंवा समुद्र असेल, तर ह्या तिन्हीचं वर्णन या कवितेमध्ये गुंतलेलं आहे. आणि कवितेचं नाव आहे या सांजवे. आणि कविता कशी सुचली ह्याचं सुद्धा उत्तर ह्याच्यात होईल. या सांजवे. सप्तरंगांची उधळण झाली अंबरी, चित्र रेखाटले विश्वकर्माने मुक्त हस्तांनी. भास्कराने आज शतरंग दाखविले, त्या रंगरंगात गगन आज न्हाऊन दिले. तेच रंग अनगत उतरले माझ्या ओंजळीत, मग पाहुनी ही रंगीत ओंजळी मज कविता उमलली या सांजवेळी, मज कविता उमलली या सांजवेळी. रविकिरणांचा तो राजा घेऊनी रथ, रविकिरणांचा तो राजा घेऊनी रथ आज उधळत होता या नभोमंडळात. जलसागरानेही रंग घेतले त्या अंतरिक्षाचे, जलसागरानेही रंग घेतले त्या अंतरिक्षाचे. दोघेही एक रूप झाले त्या क्षितिजा पलीकडे. ना अंत त्या नभाला, ना अंत त्या नभाला, ना अंत त्या जलसागराला, ना अंत त्या दिवाकराला. शाश्वत हे तिघेही पण थेंब तो नश्वर, शाश्वत हे तिघेही पण थेंब तो नश्वर. नश्वर थेंब शाश्वत त्या अमृतधारेचा, प्रतिबिंबातून भिडूनी त्या गगनी अन प्रभाकराशी. अलगत येऊनी विसावला माझ्या ओंजळीत, मग पाहुनी ही नीलमय ओंजळी, मग पाहुनी ही नीलमय ओंजळी. मज कविता उमलली या सांजवेळी, मज कविता उमलली या सांजवेळी. बहुनी विस्मयाने जलधारेचा हा खेळ, बहुनी विस्मयाने जलधारेचा हा खेळ. गगनाभोवती शिर घालत, धरतीवरी स्वच्छंदाने बागडत. पवनही आला नाचत नाचत, पवनाच्या स्वागताला, पवनाच्या स्वागताला हर्षाने झाडेही हसली होत. सरसरत्या वाऱ्याने झरझरत्या झाडाने, सरसरत्या वाऱ्याने झरझरत्या झाडाने पाने थोडी गळली अन अनगत स्थिरावली माझ्या ओंजळी. मग पाहुनी ही पर्णधारी ओंजळी, मग पाहुनी ही पर्णधारी ओंजळी. मज कविता उमलली या सांजवेळी, मज कविता उमलली या सांजवेळी. गायी चालल्या गोठी, गायी चालल्या गोठी, पक्षी परतीच्या वाटेवरी. आजाही पारावरल्या कट्ट्यावरी, आजाही, आजा म्हणजे आजोबा, आजाही पारावरल्या कट्ट्यावरी. अन आजी नातवा संगे मंदिरी, मंदिरात उजळला गाभारा, मंदिरात उजळला गाभारा. समैकल्या दैवत गाठीने तोच लुकलुकणारा मंद प्रकाश, तोच लुकलुकणारा मंद प्रकाश. हळुवारपणे उतरल्या माझ्या ओंजळीत, मग पाहुनी ही तेजोमय ओंजळी, मग पाहुनी ही तेजोमय ओंजळी. मज कविता उमलली या सांजवेळी, मज कविता उमलली या सांजवेळी. खूप सुंदर, चारही मस्त होते. संपूर्ण संध्याकाळचं वर्णन मला सुचलं. कवितेला माझी उंजळ नाव दिलं तरी